वेज मराठी रेसिपी आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत उपवासाची मिसळ। ही मिसळ अतिशय चविष्ट लागते। ह्या मिसळची चव तिखट, गोड, आंबट लागते। तर आता आपण बनवूया उपवासाची मिसळ। सर्वप्रथम साबुदाणा खिचडी करून घेऊ। त्याकरता 2 चमचे साजूक तूप कढईत टाकून घेऊ। तूप थोडे गरम झाले की त्यात 1 चमचा जिरे टाकू। नंतर त्यात मीठ मिरचीचा ठेचा टाकू। हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊन परतून घेऊ। 1 वाटी भिजवलेला साबुदाणा आणि 1 वाटी दाण्याचं कूट घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ। एकत्र केलेला साबुदाणा आणि दाण्याचं कूट कढईत टाकून घेऊ। साबुदाणा शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित एकत्र करून घेऊ। साबुदाणा हलक्या हाताने एकत्र करून घेऊ। अशा प्रकारे साबुदाणा हलक्या हाताने एकत्र करून घ्यायचा आहे। आता आपण झाकण ठेवून 2 मिनिटं वाफवून घेऊ। दोन ते 3 मिनिटं झालेले आहेत। साबुदाणा वाफवून झालेला आहे। साबुदाणा खिचडी तयार आहे। आता आपण झटपट उकडलेल्या बटाट्याची भाजी करून घेऊ। त्याकरता कढईत 4 चमचे तेल टाकून घेऊ। तेल गरम झालं की त्यात 1 चमचा जिरं टाकून घेऊ। जिरं तडतडलं की त्यात मीठ मिरचीचा 2 चमचे ठेचा टाकून घेऊ। ते सर्व एकत्र करून परतून घेऊ। व्यवस्थित परतून झालं की त्यात उकडून शिजलेला बटाटा टाकून घेऊ। बटाटे आपण कुकरमध्ये उकडून घेतलेले आहेत। कुकरमध्ये 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत। उकडलेला बटाटा व्यवस्थित एकजीव करून घेऊ। मीठ मिरच्या ठेच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे परत मीठ घालायची आवश्यकता नाही। व्यवस्थित एकत्र करून झालेले आहे। झटपट बटाट्याची भाजी तयार आहे। आता आपण रताळ्याची गोड आंबट आमटी करून घेऊ। त्याकरता कढईत 4 चमचे तेल व 1 चमचा जिरे टाकून घेऊ। जिरे तडतडले की त्यात 2 चमचे बेडगी मिरचीचे तिखट टाकूया। लगेचच थोडे पाणी टाकून एकत्र करून घेऊ, कारण त्याच्याने तिखट जळणार नाही। त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणा पेस्ट टाकूया। शेंगदाणे मिक्सरमध्ये टाकून त्यात थोडं पाणी घालून ती पेस्ट बनवून घेतलेली आहे। शेंगदाणा पेस्ट व्यवस्थित एकत्र करून घेऊ। एक उकळी आली की त्यात उकडून चिरून घेतलेले रताळे टाकू। आता त्यात 3-4 आमसुलं आणि थोडासा गूळ टाकू। हळूनुसार तुम्ही आमसूल आणि गूळ कमी जास्त करू शकता। आता हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊ। त्यात आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ। हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेऊ आणि उकळून घेऊ। साधारण 5 मिनिटं उकळून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता व्यवस्थित उकळून झालेली आहे। रताळ्याची आंबट गोड आमटी तयार आहे। आता आपण उपवासाची मिसळ त्याकरता घेणार आहोत साबुदाणा खिचडी, जिरं बटाटा भाजी, उपवासाचा तिखट बटाटा चिवडा, उपवासाचा गोड बटाटा चिवडा, तळलेले शेंगदाणे, तळलेले वेफर्स आणि तळलेला साबुदाणा, तसेच रताळ्याची गोड आंबट आमटी घेतलेली आहे।
बाउलमध्ये तळायला बटाट्याची भाजी टाकून घेऊ. आता त्यावर साबुदाणा खिचडी टाकूया. साबुदाण्याचा एक तास झाला की त्याच्यावर उपवासाचा तिखट चिवडा टाकून घेऊ. नंतर आवडीनुसार शेंगदाणे टाकून घेऊ. आता त्यावर उपवासाचा गोड चिवडा टाकूया. गोड चिवड्याची लेहर झाली की त्याच्यावर तळलेला साबुदाणा आणि वेफर्स आवडीनुसार टाकून घेऊ. आता त्यावर आपण रताळ्याची गोड आंबट आमटी टाकू. या गोड आंबट आमटीने मिसळ अतिशय चविष्ट होईल. उपवासाची मिसळ खाण्यासाठी तयार आहे. या उपवासाच्या मिसळमध्ये आपल्याला तिखट, गोड, आंबट याचा आस्वाद घेता येईल. अशा प्रकारे उपवासाची मिसळ तुम्ही नक्की करून पहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.